नाधवडे सरदारवाडी येथील केशव सावंत यांच्या घरावर झाड पडून लाखोंचं नुकसान झालंय। हा प्रकार मंगळवारी 26 ला झाला। सुदैवानं घरात कोणी राहत नसल्यानं जीवितहानी टळली। गणरायाच्या आगमनाच्या आदल्या दिवशीपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली। तालुक्यात 2 दिवस मुसळधार पाऊस झाला। या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड झाली। नाधवडे सरदारवाडी येथील केशव सावंत यांच्या घरावर आंब्याचं झाड पडलं। यात घराचं छप्पर पूर्णतः कोसळून लाखोंचं नुकसान झालं। सुदैवानं यावेळी घरात कोणी नसल्यानं जीवितहानी टळली। या घटनेची माहिती मिळताच शासकीय यंत्रणेकडून याचा पंचनामा करण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।